कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी पुढचे चार दिवस रेड अलर्ट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापुरात अतिवृष्टीचा इशारा. तर मुंबई, ठाणे, पालघर आणि नाशिक, पुण्यात ऑरेंज अलर्ट. काल मुसळधार बरसणाऱ्या पावसाची मुंबईत उघडझाप. तीनही मार्गावरची लोकल सेवा सुरळीत, तर रस्ते वाहतूकही विना अडथळा सुरू असल्याची माहिती. मुंबईतल्या धुवाधार पावसामुळे कुर्ल्यातल्या अनेक भागात साचलं पाणी. पाणी साचलेल्या भागात उतरून आमदार दिलीप लांडेंकडनं पाहणी. लांडेंकडून स्वतः हातात बांबू घेऊन गटार साफ. यावर्षीच्या पावसाळ्यातला खड्ड्यांमुळे गेलेला पहिला बळी ठाण्यात. ठाण्यातील घोडबंदर रोडवरच्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वाराचा मृत्यू. उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ. नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश. बदलापूर आणि कर्जतसाठी प्रशासनाचा अलर्ट. बदलापूर जवळच्या कोंडेश्वर धबधब्यावर पर्यटकांची गर्दी. 10 जुलैपासून मनाई आदेश लागू असतानाही पर्यटकांची गर्दी. रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील गड नदी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं. शेतकऱ्यांना नदीपात्रात न उतरण्याचं प्रशासनाचं आवाहन. लांजामधल्या मुचकुंदी नदीच्या पाणी पातळीत वाढ. आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसामुळे गड नदीला पूर. पुराचं पाणी रत्नागिरीच्या मागजन बाजारपेठेत शिरलं. बाजारपेठेतल्या दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. रत्नागिरीमधल्या काजळी नदीच्या पुराचा फटका मठ देवस्थानला. गेल्या 3 दिवसांपासून स्वयंभू दत्त मंदिर पाण्यात. भाविकांना मंदिरात जाण्यास मज्जाव. रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू. पावसाच्या पार्श्वभूमीवर एनडीआरएफच्या 2 तुकड्या दाखल. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. कुंभार्ली घाटामध्ये दरड कोसळली. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा कुंभार्ली घाट ठप्प. रायगडमधील 26 गावातल्या रहिवाशांचं स्थलांतर. 1716 जणांना सुरक्षित ठिकाणी हलवलं. पनवेल, पेण, महाड, माणगाव, मुरुड गावांचा समावेश. सिंधुदुर्गच्या कुडाळमधील निर्मला नदीला पूर. आंबेरी पुलावरनं पाणी वाहत असल्यामुळे 27 गावांचा संपर्कही तुटला. राज्यात मध्यावधी निवडणुका लागणारच. शरद पवार, संजय राऊत यांच्या पाठोपाठ आदित्य ठाकरेंचंही विधान. राजकीय वर्तुळाचं लक्ष. शिंदेचे समर्थक आणि गडचिरोलीचे समन्वयक किरण पांडव यांची शिवसेनेतनं हकालपट्टी. शिंदेच्या बंडानंतर पहिल्यांदा शिंदे समर्थकावर कारवाई. पालघरचे शिंदे गटातले आमदार श्रीनिवास वनगा घरी परतल्यानंतर थेट शेती करताना दिसले. पालघर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होत असल्यानं वनगा आपल्या कुटुंबियांसोबत शेतात उतरून कामाला लागल्याचं दृश्य पाहायला मिळालं. राष्ट्रवादीची सुपारी घेऊन शिवसेना संपायला निघाले. बंडखोर आमदार संजय गायकवाड यांची संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका. प्रताप सरनाईक आणि यामिनी जाधव यांच्यावरची कारवाई मागे घेतलेली नाही. सरनाईक जाधव यांच्यावरती किरीट सोमय्यांची प्रतिक्रिया. पर्यावरण संवर्धनासाठी अमरावती ते पंढरपूर सायकलवारी. 4 सायकलपटू अमरावती ते पंढरपूर असा 540 किलोमीटरचा प्रवास करणार. मराठी पाट्या न लावणाऱ्यांना दंड भरावाच लागेल. मुदतवाढीच्या मागणीला स्थगिती देण्यास कोर्टाचा नकार. तर मुंबई महानगरपालिकेला शुक्रवारपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश. पश्चिम रेल्वेचा अंधेरीच्या पुढील विरारपर्यंतच्या गर्दीचा प्रवास आणखी सुखकर होणार. धीम्या मार्गावरची फलाटांची लांबी वाढल्यामुळे पश्चिम रेल्वेवर 15 डब्याच्या फेऱ्या 54 वरनं 79 वर. जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पावसामुळे अमरनाथ यात्रा स्थगित. पहलगाम, बालटाल मार्गावरती भूस्खलनाचा धोका. तीर्थयात्रींनी हवामान स्वच्छ होईपर्यंत बेस कॅम्पमध्येच राहण्याच्या सूचना. अंमलबजावणी संचालनालयाची चीनी स्मार्टफोन निर्माता कंपनी विवोवरती कारवाई. चीनी मोबाईल फोन कंपन्या आयटी आणि ईडीच्या निशाण्यावरती. कोरोनापेक्षा मानसिक आजारांचा सर्वाधिक धोका. वेळीच उपचार न केल्यामुळे आयुष्मानामध्ये घट. जगाच्या आर्थिक पिछेहाटीलाही हेच मानसिक आजार कारणीभूत. जागतिक आरोग्य संघटनेची माहिती. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.